फडणवीस सरकारच्या विशेष अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता। विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची निवड झाली। मुख्य नेत्यांनी त्यांचं अभिनंदन करणारं भाषण केलं। एकनाथ शिंदे उभे राहिले। उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं हे सभागृहातील पहिलं भाषण। मात्र सुरुवातीपासूनच त्यांनी सभागृह गाजवायला सुरुवात केली। यावेळी त्यांनी 2022 ला जेव्हा ते मुख्यमंत्री झालेले त्यावेळी त्यांनी एक शब्द दिला होता। तो शब्द त्यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुरा केला। एकनाथ शिंदे काय म्हणाले होते पाहूया। बोला सोडा सगळं, आपण शिवसेना आहे, शिवसैनिक आहोत। जिथे लात मारू तिथून पाणी काढू, तुम्ही काळजी करू नका। 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही। आणि भाजपचे जे लोक आहेत जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार। हा शब्द आहे या सभागृहामध्ये, आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला शेती करायला जाईल। शेती 200 आमदार निवडून आणू, नाहीतर शेती करायला जाऊ, असं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर बोलले होते। याच डायलॉगची आठवण त्यांनी आज बोलताना करून दिली। आता उपमुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहूया। मी देखील त्यावेळेस सभागृहात म्हणालो होतो, तेव्हा दादा आम्ही दोघंच होतो। आम्ही म्हणालो आम्ही 200 पेक्षा जास्त आमदार निवडून आणू, नाही तर मी शेती करायला जाईन। आणि तोही शब्द आम्ही पूर्ण केला। आणि त्यानंतर दादा आले, त्यामुळे त्याच्यामध्ये बोनस आलाय। 200 आम्ही 37 झालो। आणि म्हणून खऱ्या अर्थाने शेवटी हे जनता जनार्दनावर असतं। लोकशाहीमध्ये आपण महायुतीला प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने यश दिलं, आणि विकासाचं आणि प्रगतीचं नवं पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे। एकनाथ शिंदेंनी याची आठवण काढताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला। तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करण्यात आला। पाहूया हे दृश्य। शेती करायला जाईल। भाषणाच्या सुरुवातीला एकनाथ शिंदेंनी ही टोलेबाजी करायला सुरुवात केली। आपण जे बोलतो ते खरं करून दाखवतो हे सांगण्याचा त्यांनी केलेला हा प्रयत्न होता। मात्र याची चांगलीच चर्चा होताना दिसते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।